तारला संघ मैदानात उतरताना दिसतोय. त्यांनी पहिला क्षेत्ररक्षण स्वीकारलेला आहे. तारळ हा संघाने आपला 12वा खेळाडू इथे पॅवनीमध्ये पाठवायचा आणि तो आलेला आहे. नवीन आलेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी चालू असलेला सामना रंगतोय तो विक्ट्री वायपर बेनगी विरुद्ध श्री रामेश्वर क्रिकेट संघ तारळ. या दोन संघामध्ये दोन्ही संघ एक एक सामना एकतर्फी जिंकत इथे आलेले आहेत. परंतु याच्या पुढचा प्रवास हा संघर्षमय असणार आहे. याच्या तुमची एक चूक तुम्हाला घरचा रस्ता पकडायला पार पाडणार आहे. तारळ या संघाकडून प्रथम गोलंदाजीची धुरा सांभाळतोय अमोल आणि आपल्याला बॅटिंगला दिसत आहेत ते तनिष आणि अभिनय. बघूया अमोल यांचा चेंडू वाईड चेंडू बॅटला कुठल्याही प्रकारचा संपर्क येत नाहीये. दोन्ही संघाच्या संघनायकांना याकडे लक्ष द्यायचं. हा सामना 3 षटकाचा असणार आहे. एक षटक हे पॉवर प्लेचं असणार आहे आणि कंपल्सरी धावा चेस करायचे आहेत. अमोल सुंदर चेंडू तनिष बॅट फिरवायचं काम करतायत परंतु बॅट आणि चेंडूचा कुठल्याही प्रकारचा संपर्क येत नाही. चेंडू जातोय निर्धाव. आपल्याला तारळ या संघाची क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. 2 खेळाडू ते सुद्धा लेग साइडच्या दिशेने पाठीत गेलेले दिसत आहेत. ऑफ साइडच्या दिशेने कुठलाही हे होत नाहीये परंतु अमोल सुरेख फटका मारलेला एक धाव तर घेतलेली आहे आणि एका धाव्यावर समाधान मला लागतोय. तनिष खातं खोलतोय. बिनगी या संघाची धाव संख्या होते 2 बिनबाद 2. आता फलंदाजीची धुरा सांभाळताना दिसत आहेत ते अभिनय. बघूया अभिनय सामना करेल तो अमोल यांच्या गोलंदाजीचा. अमोल धावतायत लेफ्ट. सुरेख चेंडू बॅट फिरवण्याचं काम केलं जात आहे परंतु बॅट आणि चेंडूचा कुठल्याही प्रकारचा संपर्क होत नाहीये. चेंडू निर्धाव जातोय. धाव संख्या आहे तिथेच. अमोल आपल्या संघासाठी अतिशय सुरेख कामगिरी करतायत. सुरेख चेंडू टाकतायत. पॉवर प्लेचं हे षटक. या षटकामध्ये चौकार आणि षटकार आपल्याला पाहायला मिळेल गरजेचं होतं परंतु बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय. एका धावेसाठी संघाची धाव संख्या 1 ने वाढते. संघाची धाव संख्या होते
3. श्री जितेंद्र अनंत मटकर चुना कळवण यांचं इथे आगमन झालेलं आहे. मी मंडळाच्या वतीनं सुद्धा त्यांचं आभार मानतो आणि त्यांनी या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य केलेलं आहे. अमोल यांचा पुढील चेंडू अभिनय यांच्यासाठी. सुरेश चेंडू. असे चेंडू जे चेंडू षटकार जाऊ शकतात ते मिस आउट केले जात आहेत. 3 षटकाचा सामना आणि त्यामध्ये हे चेंडू वाया जात आहेत. दोन चेंडू निर्धाव टाकले ते अमोल यांनी अभिनय यांना आणि बॅटा फिरवण्याचं काम केलं जात आहे आणि त्याचबरोबर हे षटक संपतंय. संघाची धाव संख्या होते 3. आणि वैयक्तिक पहिलं आणि संघाचा दुसरा षटक घेऊन येतोय तो नरेश. आता बेनगी या संघाला दबाव असणार आहे कारण पॉवर प्लेचं षटक संपलेलं आहे. त्या षटकामध्ये ज्या हाणामारीच्या षटकामध्ये षटकार आणि चौकार आपल्याला पाहायला मिळाले पाहिजे होते ते तिथे संधी त्यांनी गमावली आहे. नरेश यांचा हुशार गोलंदाज सामना करेल तो तनिष. पुन्हा एकदा डॉट चेंडू जात आहेत. सामना 8 षटकांचा असल्यासारखा बॅटिंग केली जाते. 3 षटकांचा सामना. धावसंख्या झालेली आहे फक्त 3. तनिष बघूया नरेश यांच्यासाठी डायरेक्ट चेंडू पण त्या चेंडूचा सुद्धा फायदा उचलता आलेला नाहीये. 2 धावा घेतल्या जात आहेत. 2 धावेने संघाची धावसंख्या होते 5. बघूया नरेश पुढील गोलंदाजी करण्यासाठी तयार. सामना करेल तो तनिष. स्लोअर चेंडू. हे डायरेक्ट चेंडू सीमारेषेच्या पार घालावे लागतील लेग साईडच्या दिशेने पण तू नरेश सारखा हुशार गोलंदाज जखडून ठेवतोय तो तनिष आणि अभिनय यांना. संघाची धावसंख्या होते 6. बघूया नरेश यांच्या गोलंदाजाचा सामना करेल तो आता अभिनय. सुरेख उंच फटका मारलेला आहे. क्षेत्ररक्षक झेल खाली आहे आणि गडी बाद होतोय तो अभिनय यांच्या स्वरूपात. अमेयची जागा घेण्यासाठी ते अमेय परकर. बघूया आम्ही आपल्या संघासाठी सुंदर चेंडू टाकतायत ते नरेश. धावसंख्या झालेल्या 6. 3 धावा या अमोल यांनी दिल्या होत्या. नरेश यांनी सुद्धा आता 3 धावा मोजलेल्या आहेत. या षटकातील काही चेंडू शिल्लक आणि गडी बाद होतोय.
13 चेंडू आणि 6 धावा, म्हणजे 13 चेंडू मध्ये 13 धावा सुद्धा धाव फलकावर लागलेल्या नाही आहेत. तनिष लेक्साच्या दिशेने चेंडू कटवलेला आहे. एक धाव तर घेतलेली आहे आणि गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. आणि गडी बाद होतोय रनआउटच्या स्वरूपात. संघाची धावसंख्या फक्त 2 ने वाढते. संकेत सामना करेल तो नाझिम. लेक्साच्या दिशेने चेंडूला दिशा दिलेल्या. एक धाव तर घेते. दुसरी धाव सुद्धा घेण्याचा प्रयत्न होतोय आणि दुसरी धाव सुद्धा इथे यशस्वी होते. 2 धावेने संघाची धावसंख्या होते 10. 3 चेंडू शिल्लक. बघूया 3 चेंडू मध्ये अजून किती धाव फलकावर लागणार. नाझिम यांच्यामध्ये क्षमता आहे की ह्या 3 चेंडू मध्ये 3 चेंडू ते सीमारेषेच्या बाहेर पाठवू शकतात. त्यामुळे संकेत यांना सावध पवित्र घ्यावा लागेल. बघूया संकेत. चेंडू सोडला जातोय आणि धावसंख्या आधी तेच 10. हे चेंडू सोडून चालणार नाही आहेत. बॅटची कडा घेऊन चेंडू येतोय. यष्टिरक्षक सुद्धा चुकतायत. संघाची धावसंख्या वाढते. धावसंख्या होते 11. सुरेख गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते ते तारळी या संघाकडून. अतिशय शिस्तबद्ध मारा. कुठल्याही प्रकारचे वाईट चेंडू नाही आहेत. धावसंख्या झाले 11. या इनिंग मधला हा शेवटचा चेंडू आहे. बघूया या चेंडूवरती किती धावा मिळणार. या चेंडू निर्धाव जाणार की चेंडू षटकार जाणार की 2 धावा येणार. आणि फलंदाज बाद होतोय. धावसंख्या फक्त होते 11. श्री जितेंद्र आनंद मटकर यांचा सत्कार इथे केला जातोय. श्री तुषार सरफरे यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर होणार सामना. जर महालक्ष्मी क्रिकेट उपळे आणि सार्थक 11 देवाचे गोटणे संघ जर इथे उपस्थित झालेले असतील की त्यांना विनंती आहे की त्यांनी आपली उपस्थिती इथे दर्शवायची आहे. चालू असलेला सामना रंगतोय तो विक्ट्री वायपर बेनगी विरुद्ध तारळ. या 2 संघामध्ये जिंकण्यासाठी फक्त 12 धावा करायच्या आहेत. 18 चेंडू आणि 12 धावा.
बघूया या धावा किती षटकामध्ये तारला संघ करतोय. वैयक्तिक पहिलं आणि संघाचं पहिलं षटक घेऊन येतोय तो अभि. आणि तारल या संघाकडून आपल्याला सलामीसाठी फलंदाज दिसत आहेत ते प्रमोद आणि सचिन. अतिशय सुंदर गोलंदाजीची भूमिका पार पडली ते तारल या संघाने. उपळे आणि देवाच्या गोटणे सार्थक केले देवाच्या गोटणे हा संघ त्यांनी उपस्थिती दर्शवायची. फुल टच चेंडू ऑफसाईडच्या दिशेने दिशा दिलेली आहे आणि प्रमोद यांच्या खात्यात 2 धावा जमा होत आहेत. श्री कृष्णा मस्से आणि श्री केशव तळळ यांचं इथे आगमन झालेलं आहे. मी त्यांचं सुद्धा मंडळाच्या वतीनं स्वागत करतो. प्रमोद अभि यांचा पुढील चेंडू सामना करेल तो प्रमोद. डायरेक्ट चेंडू तिथून फ्लेअर काढला होता आणि चेंडू जातोय 4 धावांसाठी. संघाची धावसंख्या यानंतर होणारा सामना महालक्ष्मी क्रिकेट संघ उपळे विरुद्ध सार्थक केले देवाचे गोटणे या 2 संघामध्ये होईल. अभि यांचा पुढील चेंडू प्रमोद यांच्यासाठी सुरेख फटका. अभिने हा सामना पहिल्या षटकामध्ये विकून टाकायचा ठरवलंय. हा बघा डायरेक्ट चेंडू 3 चेंडूवर 3 चौकार. प्रमोद तारला संघ पुढील फेरीमध्ये दाखल होतोय. विक्ट्री वायपर बेनगी हा संघ इथे पराभूत होतोय. बेनगी या संघाला सुद्धा विशेष आभार. आणि या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच पुरस्कार जातोय तो तारले या संघाचा गोलंदाज नरेश धुमाळ. हे मोठं नाव आहे त्यांना जातोय. महालक्ष्मी क्रिकेट संघ उपळे आणि सार्थक केले देवाचे गोटणे या दोन्ही संघाला शेवटचा पुकार आहे की नाहीतर त्यांच्या ओव्हर्स कमी केले जातील, त्यांना पेनल्टी लावण्यात येईल.